ओंकार ए ओंकार बाहेर ये बाहेर. काय रे काय नाही रे बस आहे काम होतं तुझ्याकडे काय करू होतंय काय काय नाही रे, इन्स्टॉल ऑनलाईन होते रे. काय नाही तुझ्याकडे या काम होतं रे. होय काय? सांग मला काय आता. अरे ऐक रे तुझ्याकडे काम असा अरे आमच्या घराकडे ना लोणचा घ्यायला त्याकडे ठेव बरणी होईया. आम्ही सांगलं ना तुमच्याकडे बरणी आहे म्हणा माका एक दिशीत बरणी. बरं नाही आणि आमच्याकडे नाही रे, बरं नाही आमच्याकडे नाही रे. तू कोण माहिती असं माझ्या हाती तरी काचीचा काय राहता अरे सोमता फुटता. चल बरं नाही म्हणजे आमच्याकडे नाही. काय ते त्या सांगतं मग येणारं जाणारं सांगता वाटे तुमच्याकडे बरणी गावते रे म्हणा. तो आपलं यो रे अरे आपलं तो पानगो सांगू होतो तुमच्याकडे बरणी गावतो म्हणा. दुपारी येऊन घेऊन जाऊ होई दुपारी मग तू काय होया बरणी रे लोणचा ठेव. अरे म्हाळात घालतात ते भरणे असत आमच्याकडे आज भरणे समजला आणि ते भरणे शोधतोय. अरे म्हाळात घालतात ते भरणे आणि लोणचा ठेवतात ते ह्या रे बरणे काय ते तुझे काय तर शोधते त्या बरणी हा बरणे आय सांगता मका भरणे होत आमच्याकडे जाऊ ये दुपारी. चल काय अरे ते? देवा. चल. शिरा पडला ऐकण्यात काहीतरी गडबड झाली जाऊ द्या. दर टायमाक मला ना अर्धवट काहीतरी ऐका नाही तुला आणि सगळ्यांका फसून लायत रोजच. कधी मला विश्वास देता का मन बरं नाही आणि भरणे करतो. चल